करणी काढण्यासाठी काळी जादू करण्याचं आमिष दाखवलं। एकाकडून यासाठी 84,70,000 उकळले आणि याच प्रकरणी महिला पोलिसास अटक झाली। जिने कधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गाडीचं सारथ्य केलं होतं त्यावेळी तिची सिंधुदुर्गसह राज्यभर चर्चा झालेली। पण काळी जादू आणि या महिला पोलिसाचा काय संबंध? या घटनेत तिला अटक का झाली? नेमकं हे प्रकरण काय आहे समजून घेऊया। करणी केल्याची भीती घालून नागरिकांना लुबाडणाऱ्या भोंदू महाराजाच्या टोळीतील सदस्य पोलीस कर्मचारी तृप्ती संजय मुळीक हिला अटक करण्यात आली आहे। जुना राजवाडा पोलिसांच्या पथकानं बुधवारी 11 डिसेंबरला ओरोस इथून तिला अटक केली। गंगा वेशीतील सुभाष हरी कुलकर्णी यांना करणी काढण्याचं आमिष दाखवून 84,70,000 लूट करणाऱ्या टोळीत तिचा सहभाग होता। आता हे प्रकरण काय आहे ते देखील समजून घेऊया। कोकणातील दादा महाराज पाटणकर यानं फिर्यादी कुलकर्णी यांना त्यांच्या कुटुंबावर जवळच्याच एका व्यक्तीनं करणी केल्याची भीती घातली। करणी काढण्यासाठी काळी जादू करण्याचं आमिष दाखवून त्यांना लाखो रुपयांचा गंडा घातला। या प्रकरणी 3 ऑक्टोबरला गुन्हा दाखल होताच जुना राजवाडा पोलिसांनी टोळीतील सदस्य बारामती येथील शशिकांत निळकंठ गोळे आणि जेजुरीचा कुंडलिक शंकर झगडे या दोघांना अटक केली होती। या गुन्ह्यात एका महिला पोलीस कर्मचाऱ्याचा सहभाग असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती। त्यानुसार तपास करून संशयित पोलीस कर्मचारी तृप्ती मुळीक हिचा पोलिसांनी शोध घेतला। गुन्हे शोध पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकानं बुधवारी ओरोसला जाऊन तिला ताब्यात घेतलं। ती मूळची दरवेश पाडळी येथील आहे। तृप्ती मुळीक हिच्यासह दीपक पाटणकर, अण्णा उर्फ नित्यानंद नायक, धनश्री काळभोर, शशिकांत गोळे, कुंडलिक झगडे, ओमकार पाटणकर, भारत पाटणकर, हरीश राऊत असे एकूण 9 आरोपी आहेत। त्या सर्वांवर भादवी कलम 384, 386, 419, 420, 34 नुसार नरबळी, इतर अमानुष अघोरी प्रथा आणि जादू टोणा आदीचा वापर करून गुन्हा दाखल करण्यात आलाय। अटक केलेल्या महिला पोलिसाचं जिल्हा पोलीस अधीक्षकांनी शुक्रवारी तिचं निलंबन केलंय। तिला कोल्हापूर येथील न्यायालयानं 3 दिवसांची म्हणजे 14 डिसेंबर पर्यंत पोलीस कस्टडी दिली आहे। त्यानंतर सिंधुदुर्ग पोलिसांनी तिच्या निलंबनाची कारवाई केली आहे। तृप्ती मुळीक हिची 2011 मध्ये सिंधुदुर्ग पोलीस दलात चालक पदावर भरती झाली होती। तिनं डिसेंबर 2021 मध्ये सिंधुदुर्ग मध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांच्या कारचं सारथ्य केलं होतं। या घटनेनंतर ती चर्चेत आली होती। मात्र हीच डॅशिंग तृप्ती मुळीक आपल्या हव्यासामुळे जेलमध्ये गेली आहे। तुम्हाला या सगळ्या प्रकाराबद्दल काय वाटतं नक्की सांगा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।